हॅलो गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. टू द टॉपिक होम टी रेमेडीज ऑफ कफ. तुम्हाला होम टीमध्ये कफसाठी काही रेमेडीज आहे त्याचा तुम्हाला मी सांगणार आहे. फर्स्ट जी रेमेडी आहे ब्रायोनिया अल्बा. तुम्हाला जेव्हा एकदम सुका खोकला ड्राय कफ तुम्हाला येतो त्यावेळेला तुम्ही ब्रायोनिया अल्बा ही रेमेडी घेऊ शकता. तुम्हाला वॉकिंग केल्यानंतर त्रास होतो, एकदम खोकला येतो, त्याला तुम्ही ब्रायोनिया अल्बा ही रेमेडी घेऊ शकता. नेक्स्ट स्पॉन्जा टोस्टा. चेस्टमध्ये एक्स्ट्रीम ड्रायनेस जाणवतो, एकदम तिथे एकदम सुका खोकला येतो, तुम्हाला ड्राय कफ येतो. तुम्हाला गरम पाणी पिल्यानंतर बरं वाटतं, पण थंड पाणी पिल्यानंतर तुम्हाला त्रास होतो. त्यावेळेला तुम्ही स्पॉन्जा टोस्टा ही रेमेडी घेऊ शकता. नेक्स्ट अँटीटाट. ज्या वेळेला चेस्टमध्ये एकदम बडका तार होतो आणि खोकूनसुद्धा तो बडका बाहेर पडत नाही, त्यावेळेला तुम्ही अँटीटाट ही रेमेडी घेऊ शकता. नेक्स्ट ड्रोसेरा. ही रेमेडी हुपिंग कपसाठी ही रेमेडी एकदम बेस्ट रेमेडी आहे. हुपिंग कपसाठी ही रेमेडी लागू पडते. ज्या वेळेला तुम्हाला एकदम खोकला येतो, एकदम जोरात खोकला येतो, जोरात, त्यानंतर एकदम अर्ध्या तासानंतर परत खोकला येतो, एकदम असं जोरात खोकला येतो, असा स्थिरता येत नाही, त्याला तुम्ही ड्रोसेरा ही रेमेडी घेऊ शकता. नेक्स्ट इपिकॅक. ज्या वेळेला तुम्हाला चेस्टमध्ये म्युकस तयार होतो आणि तो बडका खोकल्यानंतर खोकून सुद्धा बाहेर पडत नाही, पण ओमेटिंग केल्यानंतर तो बडका बाहेर पडतो, त्याला तुम्ही इपिकॅक ही रेमेडी घेऊ शकता. अशा प्रकारे काही होमटिक रेमेडीज आहेत, ते तुमच्या माहितीसाठी आहेत. जेव्हा ज्या वेळेला तुम्हाला खोकला येतो आणि तो असा इतका खोकला असा एकदम थोड्या वेळाने येतो आणि तुम्हाला त्रास होतो, त्याला तुम्ही आणि तिथे म्युकस बाहेर पडताना सुद्धा त्रास होतो तुम्हाला, त्याला तुम्ही कुप्रोमॅट ही रेमेडी घेऊ शकता. अशा प्रकारे काही होमटिक रेमेडीज आहेत, त्या तुमच्या माहितीसाठी आहेत. हे तुम्हाला इन्फॉर्मेशन तुमच्या माहितीसाठी आहे. थँक्स फॉर वॉचिंग आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.